नमस्कार, स्वागत आहे आपलं फेमस मालवणी कट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये। आज आपण पाला मच्छी फ्राय करूया। त्यासाठी आपण इथे पाला मच्छीचे तुकडे करून घेतलेले आहे, हे पहा। आणि आपण 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे। आता सर्वात आधी आपण याला मसाले लावून घेऊया। इथे चवीप्रमाणे मीठ घेतले, ते घालूया। अगदी सोपी रेसिपी आहे आणि चवीला खूप छान लागते। इथे आपण पाव चमचा हळद घेतले, ते घालूया। 1 चमचा मालवणी मसाला घेतलाय, तो घालून घेऊया। इथे आपण अर्धा चमचा आलं लसूण आणि हिरवी मिरची यांची पेस्ट करून घेतले, ती घालूया। इथे आपण 4-5 कोकम भिजवून घेतलेले आहे, ते घालून घेऊया। आणि आता ह्याला छान मिक्स करून घेऊया। अगदी सोपी रेसिपी आहे आणि चवीला खूप छान लागते। या पद्धतीने तुम्ही मच्छी फ्राय करून पहा। आता सर्व मच्छीला आपण मसाले लावून घेऊया। असं आपल्याला आतपर्यंत मसाले लावून घ्यायचे। हे पहा, या ठिकाणी सर्व मच्छीच्या फोडींना आपण मसाला लावून घेतलेला आहे। आता आपण 10 मिनिटं ह्याला मॅरिनेट होऊ देऊया। मच्छीला छान कोटिंग येण्यासाठी आणि कुरकुरीतपणा येण्यासाठी आपण इथे 2 चमचा रवा घेतलेला आहे। याने छान कुरकुरीत होतात मच्छी। त्यामध्ये आपण चिमूटभर मीठ घालून घेऊया। चिमूटभर मसाला घालूया आणि छान याला एकजीव करून घेऊया। आणि मच्छी छान कुरकुरीत होते। हे पहा, छान मिक्स झालेला आहे। इथे आपली मच्छी छान मसाल्यामध्ये मुरलेली आहे। आता आपण जे रव्याचं कोटिंग करून घेतलंय, ते मच्छीला आपण लावून घेऊया। हे पहा, या पद्धतीने आपल्याला रवा मच्छीला लावून घ्यायचा आहे सर्व बाजूने। हे पहा, या प्रकारे आपण सर्व मच्छीला रव्याचं कोटिंग लावून घेऊया। अगदी सोपी रेसिपी आहे आणि चवीला खूप छान लागते। या पद्धतीने तुम्ही पाला मच्छी फ्राय करून पहा। सर्व बाजूने आपल्याला रव्याचं कोटिंग करून घ्यायचं आहे। हे पहा, सर्व मच्छीला आपण रव्याचं कोटिंग छान पद्धतीने करून घेतलेलं आहे। आता आपण याला फ्राय करून घेऊया। इथे पहा, तेलही आपलं छान गरम झालेलं आहे। त्यामध्ये आता आपण रव्याचं कोटिंग करून घेतलेली मच्छी सोडून घेऊया। आणि एका साईडनं आपण 2-3 मिनिटं छान कुरकुरीत फ्राय करून घेऊया। 2-3 मिनिटं झालेली आहे आणि एका साईडला आपली मच्छी फ्राय झालेली आहे। आता आपण फिरवून दुसरी साईडही फ्राय करून घेऊया। हे पहा, मस्त फ्राय झालं एका साईडनं। आता आपण दुसऱ्या साईडनेही 2-3 मिनिटं मच्छी कुरकुरीत फ्राय करून घेऊया।
मच्छी पहा दोन्ही साईडनं छान कुरकुरीत फ्राय झालेली आहे. आता आपण ह्याला काढून घेऊया. हे पहा मस्त फ्राय झाले. आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया एका छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.